किस बाई किस, दोडकं किस, दोडक्याची फोड लागली गोड, आणिक किस बाई आणिक किस. नमस्कार, मास्टर रेसिपीज मध्ये स्वागत. माझ्या हातात आहे दोडकी आणि ही दोडकी आमच्या विष्णूजी की रसोईमध्ये लागलेली दोडकी. मागे मी तुम्हाला एकदा घेऊन चालेल. मागे आमच्या इथे दोडकी आहे, त्याच्यानंतर मोठं कोहळं लागलेलं आहे. तर दोडक्याची भाजी मला खूप आवडते. याला तुरई म्हणतात हिंदीमध्ये. आणि ही आवडण्यामागचं कारण काय? वेट लॉस. कोणीतरी सांगितलं आणि वेट लॉस होतो आणि मी ही सध्या ट्राय करतो आहे. मग याचे वेगवेगळे प्रकार, मग एक डाळीतलं दोडकं असतं किंवा मग एक भाजीचा साधा प्रकार असतो. याच्यात अजून काय गंमत असते की ज्यांना डायबेटीज झालेला आहे अशा मंडळींनी सुद्धा दोडकं खावं असं डॉक्टर म्हणतात. हीट तुमच्या शरीरात जास्त असेल ते कमी करतं. त्याच्यानंतर जळजळ जर अति प्रमाणात होत असेल तर नुसतं दोडकं किसून म्हणजे याच्या शिरा काढून त्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि पिऊन घ्यायचं, जळजळ कमी होते. तर असं हे बहुगुणकारी असं दोडकं, याचं काय बनवायचं बघा किचनमध्ये. चला, ह्या दोडक्याच्या शिरा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या, कारण त्या दातात लागू शकतात, धारदार असतात. यात पाणी घालायचं नाही आणि पाणी न घालताच ह्याला आपल्याला शिजवायचं आहे. मंद आचेवर ह्याला शिजवायचं आहे. पाणी घालायचं नाही, त्याच पाण्यात शिजवायचं. आणि तोपर्यंत काय करायचं? छान रेडिओ ऐकायचा, गाणी ऐकायची विविध भारती. आपके हसीन रुख पे आज नया नूर है, मेरा दिल मचल गया तो मेरा क्या कसूर है. बरोबर की? बघा याला किती पाणी सुटलेलं आहे. आता याला आपण क्रश करून घेऊ. अजून थोडं शिजायला बाकी आहे. हे पाणी पूर्ण आटायला हवं. याचं पाणी आटल्यानंतर जसं 2 वाट्या जर दोडकं असेल तर 1 वाटी ओलं खोबरं आपण यात घालू, चवीनुसार मीठ, आणि याला आता एकत्र करून घेऊ. या फोडी शिजायला हव्या. गॅस बंद. याला थोडं थंड करायचं आणि हे थंड होत आहे तोपर्यंत आपण एक फोडणी करून घेऊ. त्या फोडणीमध्ये काय नाही, हिरवी मिरची, हिंग, थोडासा हळद आणि मोहरी जिरं एकत्र केलेलं घ्यायचं आपल्याला. हळद, हिंग, गॅस बंद. आणि फोडणी जळू नये म्हणजे हिंग किंवा हळद जे आपण घालतो ते जळू नये म्हणून मी नेहमी थोडीशी कोथिंबीर घालतो, जेणेकरून काय होतं की या फोडणीचं टेम्परेचर होतं कमी आणि हळद आणि हिंग हे इंटॅक्ट राहतं. घोटलेलं मलाईचं दही, कोथिंबीर, थोडी साखर आणि ही फोडणी. हे सगळं करताना मला एक लहानपणीची कविता गाणार. किस बाई किस, दोडकं किस, दोडक्याची फोड लागली गोड, आणिक किस बाई आणिक किस, आणि आणिक बघ बाई आणिक बघ. मास्टर रेसिपीज.